लग्नाची बेडी मालिकेच्या 19 जूनच्या भागात आपण पाहणार आहोत की राघव हा सिंधूला जेवण घेऊन जाऊ लागतो तेव्हा मधू ही रडत असते. ते बघून राघव मधूला जेवलीस का असे विचारतो. तेव्हा मधू राघवला बोलते की कशाला मला जेवली का म्हणून विचारतो. तू जिच्यासाठी जेवण घेऊन चाललास तिचाच विचार कर असे सांगते आणि तिचे जे काही होते ते सर्व त्या सिंधूने तिच्याकडून हिरावून घेतल्याचे मधू राघवला सांगते. तेव्हा असे कोण म्हणाले आणि सिंधू ही मध्ये कुठून आली असे राघव मधूला विचारतो. तेव्हा सिंधू ही त्यांच्यामध्ये कधीच आली असल्याचे मधू राघवला सांगते. तेव्हा आज पूजेला बसण्याचा मान तिचा होता, पण सिंधू मध्येच पूजाला बसल्याचे सांगून आज तिने सुद्धा मेहंदी लावली होती, पण आज ती दाखवायला तिच्याकडे ना नवरा नव्हता ना तिचा बेस्ट फ्रेंड. तेव्हा मधू बोलते की आजपर्यंत ती त्याला बेस्ट फ्रेंड समजायची, पण आज तो फक्त आणि फक्त सिंधूचा नवरा असल्याचे मधू राघवला सांगते. तेव्हा मधू ज्याच्यासाठी तिथे आली त्याला काहीच वाटत नाही आणि तिचे ज्या माणसाबरोबर लग्न झाले त्याच्यासाठी तिला काहीच वाटत नसल्याचे मधू राघवला सांगते. ते ऐकून राघवला मोठा धक्का बसतो. तेव्हा राघव रायाला परत येईपर्यंत मधूला पेशन्स ठेवायला सांगून सगळे व्यवस्थित होईल असे बोलतो आणि राघव मधूला तिला काहीही वाटत असले तरी तो मधूचा फक्त बेस्ट फ्रेंड असल्याचे सांगतो. ते ऐकून मधूला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता राघवने त्याच्या मनातील सत्य मधूला सांगितले आहे, तर मधूने तिच्या मनातील सत्य राघवला. तेव्हा आता मधू कोणते पाऊल उचलणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.